Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 10 for the chapter 3, standard 9, part 1. So we are discussing in this series of lectures polynomial, and we have come up to the last part of this exercise we are solving. And then what we have to do is, I think this is not a difficult issue. Factor theorem we have seen, and also we have seen what is remainder theorem. Both are two sides of the same coin. आपण काय म्हणतो, फॅक्टर रिमाइंडर थिअरम मध्ये काय म्हणतो, जर आपण पी एक्स या पॉलिनॉमियलला बघा, आपण काय म्हणतो बघा तिथे रिमाइंडर थिअरम मध्ये, की जर माझं पी एक्स हे पॉलिनॉमियल असेल आणि त्याला मी जर एक्स मायनस ए ने डिव्हाइड केलं, इफ आय डिव्हाइड पी एक्स बाय एक्स मायनस ए, देन रिमाइंडर इज पी ऑफ ए, असं आपण म्हणतो. दिस इज रिमाइंडर थिअरम, आर टी. आणि फॅक्टर थिअरम काय सांगतो आपल्याला, की पी एक्स हे पॉलिनॉमियल असेल, पी एक्स इज पॉलिनॉमियल, आणि पी ऑफ ए वेअर ए इज एनी रियल नंबर इज 0, म्हणजे त्या पॉलिनॉमियलची एक्स इज इक्वल टू ए ला व्हॅल्यू 0 येते. देन व्हॉट वी से, एक्स मायनस ए इज द फॅक्टर. एक्स मायनस ए इज अ फॅक्टर या वाक्याचा अर्थ काय, एक्स मायनस ए ने पी ऑफ एक्सला भाग जातो. म्हणजे थोडक्यात एखाद्या पॉलिनॉमियलला जर एक्स मायनस 2 हा त्याचा फॅक्टर असेल तर पी ऑफ 2 विल बी 0, किंवा थोडक्यात उलटं म्हणायचं आहे, जर पी ऑफ 2 0 असेल तर एक्स मायनस 2 हा त्याचा फॅक्टर असेल. आणि पी ऑफ एक्सला मी एक्स मायनस 2 ने भागणार असेल तर भागल्यानंतर रिमाइंडर काय येणार, पी ऑफ 2, आणि तो 0 असेल. तेव्हा ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ह्याच्यात काही फार वेगळं आपण रॉकेट सायन्स बोलत नाही आहोत, व्हेरी सिम्पल. ठीक आहे. नाव सी व्हॉट इज आस्क्ड इन प्रॉब्लेम नंबर 5 ऑफ युअर एक्सरसाइज 3.5. Problem number 5 of exercise 3.5. What is asked here? Divide the first polynomial by the second polynomial and find the remainder using remainder theorem. आता यातला एक प्रॉब्लेम फक्त आपण करूया, की से लास्ट वन 54m cube plus 18m squared minus 27m प्लस 5 याला आपण डिवाइड बाय एक्स मायनस 3, सॉरी एम मायनस 3. मग आता रिमाइंडर थिअरम काय सांगतो तुम्हाला, एखाद्या पॉलिनॉमियलला मी एम मायनस ए ने भागले, इथे 3 आहे तर पी ऑफ 3 हा रिमाइंडर येतो, पी ऑफ ए हा रिमाइंडर येतो. बघा इथे काय म्हणतोय आपण, पी ऑफ एक्स या पॉलिनॉमियलला एक्स मायनस ए ने जर भागलं तर रिमाइंडर पी ऑफ ए येतो. मग इथे मला रिमाइंडर काढायचं आहे, म्हणजे एम मायनस 3 ने भागल्यानंतर रिमाइंडर काय येतो हे काढायचं आहे. मग इथे मी काय घेणार, पॉलिनॉमियल जे पी एम आहे ते मी काय घेणार, 54m क्यूब अधिक 18m चा वर्ग वजा 27m अधिक 5, आणि एम मायनस 3 हा रिमाइंडर, सॉरी एम मायनस 3 ने डिवाइड करायचं आहे तुम्हाला. So if P of m is divided by m minus 3, then remainder r is equal to P of 3. हा by remainder theorem, हे काय आपण स्वतः शोध नव्हे लावलेला, this is a famous remainder theorem. ओके, सो यूज इट. पी ऑफ 3 काढूया आपण. पी ऑफ 3 म्हणजे काय करायचं, जिथे जिथे एम आहे तिथे 3 टाकायचं. तेव्हा 54 गुणिले 3 चा वर्ग अधिक, सॉरी घन, त्याच्यानंतर आय विल इरेज दिस, बेटर यू शुड बी इन प्रॉपर पोझिशन टू रीड. 54 गुणिले 3 चा घन मायनस 18m स्क्वेअर्ड, म्हणजे नाही प्लस आहे ते,
प्लस 18 इंटू 3 स्क्वेअर, त्याच्यानंतर मायनस 27m म्हणजेच मायनस 27 गुणिले 3 आणि प्लस 5 म्हणजेच काय होणार 54 गुणिले 27 अधिक 18 गुणिले 9 वजा 27 गुणिले 3 आणि अधिक 5. So I will enlarge the screen. So now what will happen? 54 गुणिले 27 मला काढायचे. 27 चौक 27 एके 27 दुने 54, 27 चौक 108. सो 8 हातचे आले 10, 27 पंचा 135 आणि 10 145, 1458. त्याच्यानंतर 18 गुणिले 9, 18 9 162 म्हणून ते 162. वजा 27 गुणिले 3 म्हणजे वजा 81 आणि अधिक 5. मग आता काय येईल बघा 1458 अधिक 162 आणि अधिक 5 म्हणजे थोडक्यात काय झालं 1458 अधिक 167 आणि वजा 81 162 आणि 5. मग हे 7 आणि 8 15चे 5 हातचाला 1 आणि 16 17 17 आणि 145 म्हणजे 155 आणि 7 162 आणि वजा 81. मग हे करा 1625 वजा 81 काय येईल 5 वजा 1 4 आणि 162 मधून 8 गेले 154. त्यामुळे 1544 असं उत्तर येईल. म्हणजे हा रिमाइंडर झाला. त्यांनी काय विचारले तुम्हाला त्या प्रश्नामध्ये काय विचारले बघा 5वा प्रश्न सोडवतोय आपण. त्यामुळे त्यातला हा भाग डिवाइड द फर्स्ट पॉलिनॉमियल बाय सेकंड पॉलिनॉमियल अँड फाइंड द रिमाइंडर युजिंग रिमाइंडर थिअरम. सो रिमाइंडर इज 1544. कधी या पॉलिनॉमियलला मी m-3 ने भागलं की जो रिमाइंडर येणार तो असणार p(3). म्हणून आपण p(3) ची व्हॅल्यू काढली ती आली 1544. सो दिस इज हाऊ इफेक्टिव्हली वी कॅन यूज रिमाइंडर थिअरम. हे त्यातलं लक्षात घ्या. सो रिमाइंडर थिअरम आधी काय आहे फॅक्टर थिअरम काय आहे हे कन्सेप्च्युअली आपण त्याच्यामध्ये क्लिअर पाहिजे. रिमाइंडर थिअरम रिमाइंडर देतो, फॅक्टर थिअरम फॅक्टर आहे की नाही हे तुम्हाला चेक करायला मदत करतो. मग रिमाइंडर थिअरममध्ये तुम्ही काय म्हणणार पुन्हा एकदा मी लिहितो की माझं जर पॉलिनॉमियल px असेल आणि त्याला मी x - a ने डिवाइड करत असेल, आय एम डिवाइडिंग दिस पॉलिनॉमियल बाय दिस x - a विच इज अ लिनियर पॉलिनॉमियल, देन रिमाइंडर इज p ऑफ a. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा काय इफ px is any polynomial, if px is any polynomial and for some a belonging to r, for some a belonging to r म्हणजे रियल नंबर, p of a is 0, then x minus a is factor of x minus a is factor of p of x. This is the factor theorem. ठीक आहे. त्यामुळे हे जरा नीट समजून घ्या कसे प्रॉब्लेम्स आपण करतोय बघा. ते पुस्तक वाचा, ही लेक्चर्स ऐका पुन्हा पुन्हा. सो पॉज रिव्ह्यू अँड प्रोसीड, पॉज रिव्ह्यू अँड प्रोसीड. लक्षात घ्या. सो वी शुड बी एबल टू अंडरस्टँड each and every idea that is expected from you. ठीक आहे. आता त्यातला आपण 6वा प्रॉब्लेम बघूया. त्यांनी काय म्हटलंय बघा इफ द पॉलिनॉमियल, 6वा प्रॉब्लेम एक्सरसाइज 3.5 मधला. ओके, आय विल इरेज ऑल दिस अँड देन वी विल स्टार्ट विथ द प्रॉब्लेम नंबर 6. काय म्हटलंय बघा इफ द पॉलिनॉमियल
y cube minus 5y². I will write the polynomial p of y कारण y मधलं पॉलिनॉमियल दिले y cube minus 5y² plus 7y आणि प्लस m. मग त्यांनी काय सांगितलं, हे पॉलिनॉमियल डिवायडेड बाय y plus 2 डिवायडेड बाय y plus 2 right. Remainder is 50, r is 50. So what is m, that is asked. What is m, m ची व्हॅल्यू काय. मग काय आता ह्याच्यात काय बघा, रिमाइंडर 50 दिलेलाच आहे. मग आपल्याला रिमाइंडर थिअरम वापरावा लागेल. आपण या पॉलिनॉमियलला y+2 ने डिवाइड करतोय, म्हणजे y ची किंमत मी काय ठेवणार, -2. बघा, जर तिथे y -2 असतं तर y ची किंमत आपण +2 ठेवली असती. y +2 आहे म्हणून आपण -2 ठेवतो आहोत. तर रिमाइंडर थिअरम काय सांगतो, सो सोल्युशन काय लिहिता येईल मला, बाय रिमाइंडर थिअरम when polynomial py okay is divided by y plus 2, then remainder r is p of -2. सो आपली जबाबदारी आहे p of -2 काढा आणि रिमाइंडर 50 दिलेला आहे तुम्हाला. सो as remainder is 50, p of -2 is 50. मग आता मेन इश्यू त्यातला p of -2 काढायचं, म्हणजे या पॉलिनॉमियलमध्ये y ची व्हॅल्यू -2 ठेवायची. सो p of -2 इज व्हॉट, पहिली टर्म y क्यूब, सो इट इज -2 क्यूब. मग -5y², सो -5 इंटू -2 चा स्क्वेअर प्लस 7 इंटू -2 आणि प्लस m. हे तुम्हाला त्यांनी 50 आहे असं दिलेलं आहे. मग आता काय होणार, -2 चा घन -8, -2 चा वर्ग 4, 4 आणि -5 चा गुणाकार -20, मग 7 आणि 2 चा -2 चा गुणाकार -14 आणि अधिक m बरोबर 50. म्हणजेच काय होणार, -8 -20 -28 झाले, -14 म्हणजे -42 झाले. ही कॅल्क्युलेशन्स यायला पाहिजेत. -42 अधिक m बरोबर 50 आहे, म्हणून m किती होणार, 50 अधिक 42. सो इट इज 92. सो 92 इज द व्हॅल्यू ऑफ m. सो इफ इट इज 92 हिअर, देन वी आर डन. तेव्हा जर ते तिथे 92 असेल तर ते पॉलिनॉमियल काय होईल, म्हणजे आपण असं म्हणणार, दॅट इज इफ पी वाय इज इक्वल टू y³ -5y² plus 7y plus 92. Then if py is divided by y plus 2, then remainder r is 92. This is what this problem tells you. So this is not difficult. See, remainder theorem आणि फॅक्टर थिअरम या मी असं सांगितलं मगाशी तुम्हाला, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे त्याच्यात काही फार वेगळं आपण फिलॉसॉफी मांडत नाही आहोत. सेम फिलॉसॉफी आपण बोलतो, नथिंग एल्स. सेम थिंग वी आर टेलिंग बट इन डिफरंट वे. इकडे आपण म्हणतो की तो रिमाइंडर असेल आणि इकडे म्हणतो रिमाइंडर 0 असेल तर तो फॅक्टर असेल. सो वन अँड द सेम थिंग वी आर टॉकिंग, बट टॉकिंग इन डिफरंट वेज. So that is that problem. Now come to say problem number 7. Use factor theorem to determine. Right? What is there in problem number 7? 7 of 3.5. What are they saying? Use factor theorem. कशासाठी? To determine whether. Determine using factor theorem. Using factor theorem.
what we have to decide or determine whether x plus 3 is factor of x plus 3 is factor of x square plus 2x minus 3, x square plus 2x minus 3. X plus 3 is factor of this or not. This we have to decide using factor theorem. आता फॅक्टर थिअरम तुम्हाला काय सांगतो, x प्लस 3 जर ह्याचा फॅक्टर असेल तर x इज इक्वल टू -3 जर मी ह्याच्यामध्ये टाकलं तर त्याचे फायनल आन्सर 0 येईल. म्हणजे हे तुमचं px, हे px आहे तुमचं. मग तुम्हाला x प्लस 3 हा जर ह्याचा फॅक्टर असेल तर आपल्याला फॅक्टर थिअरम काय सांगतो, p ऑफ म्हणजे समजा fx ला मी जर x मायनस a ने डिवाइड केलं म्हणजे x मायनस a हा जर fx चा फॅक्टर असेल तर फॅक्टर थिअरम काय सांगतो, f ऑफ a इज 0. सो वी हॅव टू कॅल्क्युलेट x प्लस 3 हा फॅक्टर आहे का चेक करायचा आहे. सो कन्सिडर सोल्युशनमध्ये आपण काय म्हणणार, गिव्हन p ऑफ x इज इक्वल टू x स्क्वेअर प्लस 2x मायनस 3. नाव पुट x इज इक्वल टू -3 in p of x. So what you get is p of -3. What is p of -3? -3 चा स्क्वेअर, x स्क्वेअर ना, प्लस 2 इंटू -3 आणि -3. -3 चा स्क्वेअर 9, 2 इंटू -3 म्हणजे एक रूट पॉझिटिव्ह आहे एक निगेटिव्ह आहे म्हणजे प्रॉडक्ट निगेटिव्ह -6 आणि हे -3 म्हणून ते 0 आलं. p ऑफ -3 0 आहे. सो ॲज p of -3 0, what does it implies? This implies x plus 3 is the factor of px. X plus 3 is factor of p of x. So see, factor theorem and remainder theorem. Okay, so pause, review and proceed. See, don't take it casually. पॉज, रिव्ह्यू, प्रोसीड इज व्हेरी इम्पॉर्टंट फेज इन लर्निंग. पॉज करा, थांबा तिथे जरा, रिव्ह्यू घ्या, काय आपलं आपण शिकवलो या प्रॉब्लेममध्ये हा कसा सोडवला ते वाचा पुन्हा, मग ते कळेल तुम्हाला. नाही कळलं तर पुन्हा मागे जा, काय आहे फॅक्टर थिअरम वाचा, काय आहे रिमाइंडर थिअरम वाचा, त्याचा अर्थ लावा आणि मग तो इथे मी कसा वापरतो ह्याचा विचार करा आणि मग तुम्ही ते कळलं तुम्हाला की मग प्रोसीड करा. अशा 3 स्टेजेसमध्ये आपण नेहमी शिकलं पाहिजे. पॉज, रिव्ह्यू, प्रोसीड इज अ most important procedure in while learning. I told you our beloved teacher Dr. Kumreshan used to use this method. So it is really nice. As a teacher, when I see his teaching, it was appreciable. It is appreciable. Okay, so people are doing lots of various techniques, developing various techniques to learn, and we should follow good techniques of that. Okay, now one last problem we will try to do, say problem number 10. 10 of 3.5. काय म्हटलंय बघा, x raised to 31 plus 31. If x raised to 31 plus 31 is divided by x plus 1, find the remainder. Px you are given as x raised to 31 plus 31. Px is divided by x plus 1 and what is asked, remainder. मग आता सोपं आहे ना, x plus 1 ने डिवाइड केलेलं आहे as px which is x raised to say 31 plus 31 is divided by x plus 1, then p of -1 is remainder. P of -1 is remainder. So what is p of -1? It means in this polynomial, instead of x,
we will put -1. Why -1? Because here it is x plus 1. इथे x -1 असता तर आपण x इज इक्वल टू 1 ठेवलं असतं. अपोजिट साईन द्यायची. मग p ऑफ -1 म्हणजेच काय होणार? -1 रेस टू 31 प्लस 31. आता तुम्हाला माहिती आहे -1च्या पॉवर्सबद्दल काय माहिती आहे तुम्हाला? -1च्या पॉवर्स या अल्टरनेटली +1 आणि -1 होत असतात. जेव्हा -1चा घातांक समसंख्या असेल त्यावेळी +1, विषम संख्या असेल त्यावेळी -1. मग ही विषम संख्या आहे. ह्याच्यासाठी काय तुम्हाला -1 इंटू -1 इंटू -1 31 टाइम्स करण्याची गरज नाही आहे. -1ची पॉवर काय आहे? ती इव्हन आहे का? ओके, मग व्हॅल्यू +1. ऑड आहे का? ओके, -1. मग इथे हे -1 येणार. सो -1 प्लस 31 म्हणजेच 31 -1 अँड सो इट इज 30. सो p ऑफ -1 इज 30 यू वॉट. म्हणून त्याचा अर्थ काय होतो की त्या पॉलिनॉमियलचा रिमाइंडर कधी जर मी x+1 ने भागला तर तो रिमाइंडर 30 असेल. सो फायनली व्हॉट वी कॅन डिक्लेअर, इफ x raised to 31 plus 31 is divided by say x plus 1, then remainder is 30. समजा मी x -1 ने भागलं असतं तर रिमाइंडर काय आला असता? x -1 ने भागलं तर मग मी इथे x इज इक्वल टू 1 टाकणार. म्हणजे -1 च्या ऐवजी +1, 1 रेस टू 31 प्लस 31. पण 1 ची कुठली पॉवर? 1, म्हणून ते 1 प्लस 31 झालं असतं. रिमाइंडर 32 आला असता. इथे तो 30 आला. राईट. सो आय होप यू अंडरस्टूड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन दिस पर्टिक्युलर lecture. And now say we are at the end of this chapter. In the next lecture probably this chapter will be completed. Okay, bye. At the end I will appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.